महाराष्ट्राचो नवो मुख्यमंत्री म्हणून शिवसेना बंडखोर गटाचो फुडारी एकनाथ शिंदेन सोपूत घेतलो, जाल्यार भाजपाचो फुडारी देवेंद्र फडणवीसान उपमुख्यमंत्री म्हणून सोपूत घेतलो। राज्यपाल भगतसिंह कोश्यारीन तांकां सोपूत दिलो। बंडखोर आमदारांचो शिंदे गट अजूनय गोंयांत आसून शुक्रार दीस हे सगळे आमदार मुंबय वचपाची शक्यताय आसा। मंत्रिमंडळ विस्तारांत शिंदे गटाच्या आणि भाजपाच्या कांय आमदारांक मंत्रिपदां मेळटलीं। 20 जूनाक सुरू जाल्लो महाराष्ट्रांतलो सत्ता संघर्ष आतां निमणो सोंपलो अशें म्हणपाक जाता। हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन। मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन। मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन। मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन। मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन। मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन।